तोंडली फ्राय म्हटलं की लहान मुलं तर अजिबात भाजी खात नाही, त्याप्रमाणे मोठ्यानेही ती भाजी आवडत नाही. माझ्या घरचा अनुभव आहे. पण ह्यात मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहे. त्याचं नाव आहे मॅगी मसाला मॅजिक. तर हा मसाला वापरल्यामुळे भाजी तर सगळ्यांना आवडणारच आहे आणि कमालच होणार आहे. तर चला सुरुवात करूया. गॅस सुरू करूया आणि आता आपण ह्यात घेऊया 3 टेबलस्पून तेल. तेल गरम होऊन द्यायचंय आणि मगच आपण फोडणीचं सामान घालायचंय. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण घेऊया 1 टीस्पून राई. आता आपण कढीपत्ता घालूया. त्यानंतर 1 उभा चिरलेला कांदा, अर्धा टीस्पून हळदी पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, मीठ चवीप्रमाणे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. थोडासा कांदा मऊ होऊन द्यायचा आणि गॅस कमी करायचा आहे, नाहीतर मसाला जळून जाईल. कांदा मऊ झालेला आहे. आता आपण ह्यात तोंडली घालून घेऊया. तोंडली मी उभी उभी चिरून घेतलेली आहे, अगदी पातळशा. आणि आता हे मिक्स करून घ्यायचंय. आणि आता ह्याला झाकण द्यायचंय आणि 10 मिनिटं वाट बघायची. बघूया तोंडली शिजली आहेत का. तोंडली छानपैकी शिजलेली आहेत. आता वेळ आली आहे आपला सिक्रेट मसाला घालण्याची आणि तो म्हणजे मॅगी मसाला मॅजिक. हा मसाला 10 भाजलेल्या मसाल्यांचं परिपूर्ण मिश्रण आहे. तर बघितलं ना तुम्ही, हा मसाला घातल्याबरोबर 1 मिनिटात ह्याची चव बदललेली आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, लहान मुलांना मॅगी मसाला मॅजिक हा मसाला इतका आवडतो की कुठच्याही पदार्थामध्ये हा मसाला जर ॲड केला तर तो पदार्थ मुलं आवडीने खातात. तर ही तर एक कमालच आहे. आणि हो, हा जो मसाला आहे ना, मॅगी मसाला मॅजिक, ह्याच्यामुळे ना प्रत्येक रेसिपीची चव ही अगदी दुप्पट होते. आवडीने सगळेजण खातात. आणि हा आपल्या भारतात सगळीकडे सगळ्या स्टोर्समध्ये मिळतो आणि प्लस ऑनलाईनही मिळतो. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे. तर ही करायची आहे. आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहेत.